नमस्कार मित्रांनो, आम्ही फार्मसिस्ट यूट्यूब वाहिनीवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोरोना विषाणूमुळे होणारा कोविड-19 हा जो आजार आहे त्याची जी लक्षणं आहेत त्या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत। म्हणजे लोकांच्या मनामध्ये बऱ्याच याविषयी संभ्रम आहे, तर आपण याची तपशीलवार माहिती घेणार आहोत। तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल, ऐकलं असेल की कोरोना विषाणूचा जर संसर्ग झाला असेल तर त्याची लक्षणं ही नॉर्मल सर्दी, ताप, खोकला यासारखीच आहे, पण तरीही त्यामध्ये थोडाफार फरक आहे। तो काय फरक आहे? नॉर्मल सर्दी, ताप, खोकला याची लक्षणं आणि कोरोना विषाणूचा संसर्ग झाला असेल तर त्याची काय लक्षणं आहेत, तर यामध्ये काय दोन्हीमध्ये नेमका फरक आहे ते पाहणार आहोत। तर तुम्हाला या दिवसामध्ये वातावरणातील बदलामुळे नॉर्मल सर्दी, ताप, खोकला होतो। यामुळे होणारा जो सर्दी, ताप, खोकला आहे याची लक्षणं अशी आहेत की त्यामध्ये तुम्हाला सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी असेल आणि तुम्हाला जो खोकला आहे त्याच्यासोबत तुम्हाला कफ असेल, हिरवा कफ किंवा पिवळ्या कलरचा तुम्हाला कफ असणार आहे यामध्ये। आणि जर तुम्हाला कोरोना विषाणूचा संसर्ग झाल्याची शक्यता असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, डोकेदुखी याच्या सोबतच तुम्हाला जो कफ अजिबात नसणार आहे, तो खोकला असणार आहे, तो ड्राय असणार आहे, तुम्हाला तिथे कफ नसणार आहे, पण तुम्हाला नाकातून सतत पाणी येत राहणार आहे। आणि एवढंच नाही तर अंगदुखी वगैरे तुम्हाला जास्त वेदना असणार आहेत। आणि पण तुम्हाला जर ही सुद्धा लक्षणं आढळली तर याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला कोरोनाचा संसर्ग झालेला आहे। तर त्यानंतर सुद्धा तुमच्या चाचण्या केल्या जातील वेगवेगळ्या, तर हे फक्त तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की शक्यता आहे बाई तुम्हाला कोरोनाचा संसर्ग झाला असू शकतो। त्यानंतर वेगवेगळ्या टेस्ट केल्या जातील आणि मग त्याचं निदान होणार आहे। तर हा या दोन्हींमधला फरक आहे। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडणार असतील तर तेही खाली कळवा। औषधांविषयी काही माहिती हवी असेल तेही तुम्ही कळवू शकता। हा व्हिडिओ तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद।